मॉर्निंग स्टूडेंट्स, लास्ट लेक्चरला आपण केमिकल प्रॉपर्टीज ऑफ अल्किल एलाइड्स मध्ये आपण रिएक्शन्स ऑफ अल्किल एलाइड स्टडी करत होतो। त्यामध्ये पहिली आपली लॅबोरेटरी टेस्ट फॉर अल्किल एलाइड्स और हेलो अल्किल्स हे आपण स्टडी केलेली आहे। ओके, त्यानंतर पुढे आपण आता स्टडी करणार आहे रिएक्शन्स कुठल्या सरी करणार आहे बघा, न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन्स, न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन, न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन्स ऑफ अल्किल एलाइड्स। ओके, न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन्स ऑफ अल्किल एलाइड्स। ओके, आता सुरुवातीला मग सबस्टिट्यूशन म्हणजे काय असणार आहे। ओके, सबस्टिट्यूशन रिएक्शन आपण कशाला म्हणतो, सबस्टिट्यूशन रिएक्शन ज्या रिएक्शन मध्ये एक मॉलिक्यूल ज्या रिएक्शन मध्ये एक ऍटम किंवा एक ग्रुप दुसऱ्या ऍटमनं किंवा ग्रुपनं सबस्टिट्यूट केला जातो किंवा रिप्लेस केला जातो त्याला आपण काय म्हणत असतो, सबस्टिट्यूशन रिएक्शन। ओके, लक्षात घ्या बघा, रिएक्शन इन विच डेफिनेशन काय, रिएक्शन इन विच वन ऐटम और ग्रुप इज रिप्लेस्ड बाय अनदर ऐटम और ग्रुप ऑफ एटम इज नोन एज सबस्टिट्यूशन रिएक्शन। ज्या रिएक्शन मध्ये एक ऍटम किंवा एक ग्रुप दुसऱ्या ऍटमनं किंवा दुसऱ्या ग्रुपनं रिप्लेस केला जातो किंवा सबस्टिट्यूट केला जातो त्याला आपण सबस्टिट्यूशन रिएक्शन असं म्हणतो। का बघा, जनरली आता तुम्ही घेतला असेल आर एक्स प्लस वाय, त्या रिएक्शन मध्ये बघा हा एक्स आयटम किंवा वाय आयटम ना रिप्लेस झाला की आर वाय प्लस काय होणार एक्स, सबस्टिट्यूशन झालंय की नाही बघा, काय झालंय एक्स आयटम हा वाय आयटम ना सबस्टिट्यूट झालाय म्हणजे रिप्लेस झालाय, आर वाय आणि एक्स तयार झालाय। ओके, त्याला सबस्टिट्यूशन रिएक्शन आपण म्हणत असतो। आता मग त्या सबस्टिट्यूशन रिएक्शन कुठल्या आहेत आपल्या, न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन, बरोबर आहे, त्यातले न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन। आता न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन म्हणजे काय, न्यूक्लियोफाइल्स म्हणजे न्यूक्लियस वरती अटॅक करत असतात, न्यूक्लियस हा आपला सबस्ट्रेट वरती अटॅक करत असतो, तो न्यूक्लियोफाइल इट इज इलेक्ट्रॉन रिच असतो आणि तो काय करत असतो, इलेक्ट्रॉन डिफिशियंट सबस्ट्रेट वरती तो अटॅक करत असतो। ओके, बघा न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन त्यामध्ये आपण आता पहिली न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन स्टडी करणार आहे, की आहे बघा फॉर्मेशन ऑफ अल्कोहोल्स। ओके, अल्किल एलाइड पासून अल्कोहोल फॉर्म होण्याची न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन, बघा अल्किल एलाइड आपला काय असणार आहे आर एक्स। ओके, जनरल रिएक्शन सुरुवातीला आपला काय अल्किल एलाइड, ओके इट रिएक्ट विथ हा जो अल्किल एलाइड आहे त्याचे रिएक्शन आपण कोणावर करणार, एक्वेस KOH,
કે એક્વેસ કહેવાય છે અ એક્વેસ એનીવેજ ઓકે ઇતા પણ હીટિંગ કરાયસ ઓકે એક તો તમે એક્વેસ પોટેશિયમ હાઇડ્રેટ ક્યા કિવા એક્વેસ એનીવેજ કહી શકતા બરોબર હે એક્વેસ પોટેશિયમ હાઇડ્રોક્સાઇડ કિવા એક્વેસ એનીવેજ દોની પૈકી એક તમે જોઈ શકતા તેવણે કાય ઉદાહરણ લક્ષાત ઘ્યા ઇતર ન્યુક્લિઓફાઇલ કુલા અસતા રે एक्वेस के वेस मरे के प्लस ओ माइनस साइन असतोने हा वेस माइनस आपला काय असणार आहे इथं न्यूक्लियोफाइल असणार आहे मग हा जो वेस माइनस न्यूक्लियोफाइल आहे तो काय करना या हॅलोजन एटमला रिप्लेस करणार आहे ओके चलो आता रिएक्शन कसे होणार मग हा हॅलोजन एटम या वेस माइनस न्यूक्लियोफाइल ला सबस्टिट्यूट होणार म्हणजे काय होणार रिप्लेस होणार ओके त्यावेळी काय होणार आपल्या इथं आर ओ एच काय होणार आर ओ एच म्हणजे काय अल्कोहोल काय झालं आपला अल्कोहोल लक्षात आलं आता मग दुसरा काय म्हणजे तुम्हाला केवळ जर घेतला असेल एक्स तर रिप्लेस झाला ओ एच माइनस आणि के पाहिलं हा एक्स आणि के काय होणार प्लस अच्छा किन तुम्हाला काय मिळाली आपली जनरल रिएक्शन ओके आता या रिएक्शन मध्ये तुम्ही कितीही एग्जांपल तुम्ही आता इथं फिट करू शकता बरोबर बघा न्यूक्लियोफाइल कुठला आहे आपला न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन साठी करतोय न्यूक्लियोफाइलचा अटॅक होणार आहे सबस्ट्रेट वरती जे कुठला सबस्ट्रेट आहे अल्केलला आहे त्या सबस्ट्रेट वरती हा न्यूक्लियोफाइलचा अटॅक होणार आहे बरोबर कसं होणार मला मग हा एक्स आहे न्यूक्लियोफाइल ने रिप्लेस झालाय ओएच माइनस आहे न्यूक्लियोफाइल आता तुम्ही अल्किल ग्रुप घ्या समजा तुम्ही घेतला असेल CH2 हॅलोजन घ्या समजा ब्रोमीन घेतला असेल तुम्ही नेम काय दिलं अल्किलचं नेम कुठला आहे इथिल ब्रोमाइड नेम काय मग आपलं इथिल ब्रोमाइड ओके इथिल ब्रोमाइड प्लस एक्वेस केओएच केओएच कसा पाहिजे एक्वेस पाहिजे याचं वॉटर मधील सोल्यूशन पाहिजे मग हा एक्वेस केओएच याचं हीटिंग करा काय मिळतं बघा हा ब्रोमिन एटम त्या ओएच माइनस न्यूक्लियोफाइल कडून रिप्लेस होईल ओके इथं सबस्टिट्यूट केला सर ब्रोमिन हा ओएच माइनस कडून काय म्हणे तुम्हाला CH3 सेम मेटल ना आहे अल्किल ग्रुप ओळखला आहे तर अल्किल ग्रुप इथिल ग्रुप आहे चलो रिएक्शन आपली सेम त्या पॅटर्न मध्ये येणार CH3 CH2 OH बरोबर आहे प्लस काय होणार प्लस के आणि हा ब्रोमिन काय ना KBr ओके चलो इथं काय झालं अल्कोहोल झाला नेम काय इथाइल अल्कोहोल नेम काय झालं आपलं इथाइल अल्कोहोल लक्षात आलं ओके अशा पद्धतीने ही अल्कोहोल फॉर्मेशन होणार आहे बाय द न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन ऑफ ओएच माइनस ओके ओएच माइनस या न्यूक्लियोफाइल कडून हॅलोजन ऍटमचं सबस्टिट्यूशन इथं केलं जाईल लक्षात आलं त्याच्यानंतर सेकंड रिएक्शन बघा याच्यामध्ये आता न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन पहिली आपली एक्वेस केओएच यूज करून आपण अल्कोहोलचं फॉर्मेशन केला होता त्यानंतर सेकंड आपण आता याच्यामध्ये स्टडी करणार आहे ही पण आपली फॉर्मेशन ऑफ अल्कोहोलच आहे बाय युजिंग मॉइस्ट सिल्वर ऑक्साईड ओके फॉर्मेशन ऑफ अल्कोहोल्स बाय द रिएक्शन विथ
formation of alcohols. By the action of moist silver oxide Ac2O. Okay. Alcohol से formation करना है अपन moist silver oxide use करो moist silver oxide कैसे बनना जा silver oxide मधे water molecules present है जो moisture present है चलो अपन क्या बनता है तो moist silver oxide चलो व्हाइट याचा अर्थ काय मॉइश्चर प्रेझेंट असतो मॉइश्चर म्हणजे काय वॉटर मॉलिक्युल्स वॉटर मॉलिक्युल्स जर सिल्वर ऑक्साईड मध्ये प्रेझेंट असतील तर आपल्याला त्याची ऍक्शन अल्की हॅलाइड वरती आपल्याला कशी करता येईल बघा इथं जनरल रिएक्शन ला तुम्ही सुरुवातीला RX अल्की हॅलाइड ओके रिएक्शन कुणावर करणार आहे मॉइस्ट सिल्वर ऑक्साइड वॉटर प्रेझेंट असलेला सिल्वर ऑक्साइड हे तुम्ही काय करणार एरोवरती लिहिणार कुठे लिहिणार एरोवरती पण मॉइस्ट सिल्वर ऑक्साइड त्याच्यामध्ये वॉटर प्रेझेंट असेल तर तो मॉइस्ट सिल्वर ऑक्साइड हा आपल्याला सिल्वर हायड्रोऑक्साइड सारखं बिहेवियर दाखवतो सिल्वर हायड्रोऑक्साइड म्हणजे काय ACOH याला आपण काय म्हणतो सिल्वर हायड्रोक्साइड ओके व्हाइट Ac2O हा सिल्वर हायड्रोक्साइड सारखं बिहेवियर दाखवतो आपण एरो वरती व्हाइट Ac2O लिहिणार आणि रिएक्टंट मध्ये ओके तो काय लिहिणार आहे सिल्वर हायड्रोक्साइड आता मग इथं न्यूक्लियोफाइल तयार होणार कुठला न्यूक्लियोफाइल होईल रिएक्शन आपल्या न्यूक्लियोफिलिक सर्क्युलेशन रिएक्शन आता न्यूक्लियोफाइल हा इलेक्ट्रॉन रिच तो इलेक्ट्रॉन डिफिशियंट सब्सटेंस वरती अटॅक करणार आहे सबस्ट्रेट वरती अटॅक करणार हा इथं OH मायनस आणि हा Ag प्लस असतो ओके वाईट कंडिशन ला सिल्वर हायड्रोक्साइड मध्ये Ag प्लस OH मायनस असं पार्शियल चार्ज सेपरेशन होत असतं त्यामध्ये काय होणार हा OH मायनस या हॅलोजनला सबस्टिट्यूट करणार म्हणजे रिप्लेस करणार या OH मायनस न्यूक्लियोफाइलचा अटॅक या अल्किल ग्रुप वरती होईल आणि आपल्याला काय मिळणार इथं आर ओ एच फॉर्मेशन ऑफ अल्कोहोल लक्षात आलं हा OH कुठे येणार आहे हॅलोजनच्या ठिकाणी येणार आणि आर OH मिळणार प्लस हा सिल्वर आणि हा X हा काय होणार Ag(X) याला आपण काय म्हणणार सिल्वर हॅलाइड चलो हा काय झाला सिल्वर हॅलाइड ओके लक्षात आलं काय तर न्यूक्लियोफाइल कुठला आहे न्यूक्लियोफाइल OH मायनस हा न्यूक्लियोफाइल हा OH मायनस न्यूक्लियोफाइल काय करणार आहे त्या हॅलोजन ऍटमला सबस्टिट्यूट करणार आहे आणि त्या अल्किल ग्रुप बरोबर जे अल्किल ग्रुप म्हणजे कार्बन बरोबर हा काय करणार आहे बॉन्ड फॉर्मेशन करून अल्कोहोलचं फॉर्मेशन करेल बरोबर मग आता परत कसं येणार ही तुमची जनरल रिएक्शन झाली ओके आता त्या पॅटर्न मध्ये तुमच्या बाकीच्या अल्किल हॅलाइडच्या रिएक्शन येणार आहेत त्यामध्ये तुम्ही घ्या CH2Cl नाव काय अल्किल हॅलाइडचं हा आहे तो कुठला इथाइल क्लोराइड हा काय आहे आपला इथाइल क्लोराइड प्लस ACOH सेम कंडिशन व्हाइट सिल्वर ऑक्साइड कुठला लिहिणार एरोवरती लिहिणार आणि हा कसा बिहेव करणार सिल्वर हायड्रोऑक्साइड सारखं बिहेव करणार त्यातला OH मायनस न्यूक्लियोफाइल हा काय करणार त्या क्लोरीनला सबस्टिट्यूट करणार इथं OH मायनस येणार आणि हा Cl ह्या Ac बरोबर जाणार आणि आपल्याला काय मिळणार सेम पॅटर्न आहे CH3CH2 अल्किल ग्रुप ना OH मायनस क्लोरीनला OH मायनस न्यूक्लियोफाइल हा कुणाला रिप्लेस करणार क्लोरीनला रिप्लेस करणार त्यावेळी
CH3CH2OH मिळेल बरोबर आहे आणि हा सिल्वर आणि हा क्लोरीन हा काय करणार AgCl कारण हा सिल्वर क्लोराईड नेम काय अल्कोहोलचे इथाइल अल्कोहोल दोन कार्बनचा अल्कोहोल इथाइल अल्कोहोल बरोबर हा इथाइल अल्कोहोलचा आता तुम्ही पुढे तुम्ही प्रोपिल क्लोराईड घेऊ शकताय त्यानंतर प्रोपिल ब्रोमाइड घेऊ शकताय सेम पॅटर्न असताना रिएक्शनचा अशा अनेक रिएक्शन तुम्ही इथं रिप्रेझेंट करू शकताय लिहू शकताय बरोबर आहे त्यानंतर नेक्स्ट रिएक्शन बघा न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन म्हणले क्या आहे आपली फॉर्मेशन ऑफ अल्किल सायनाइड्स फॉर्मेशन ऑफ अल्किल सायनाइड्स ओके फॉर्मेशन ऑफ अल्किल सायनाइड्स और नाइट्राइल्स ओके एक तर अल्किल सायनाइडचं फॉर्मेशन होतं किंवा नाइट्राइडचं फॉर्मेशन होतं ओके बघा लक्षात घ्या तिच्यामध्ये आता अल्किल सायनाइड्स और अल्किल नाइट्राइल्स हा आपला कसा होणार आहे बघा जनरल रिएक्शन लिहा आर एच सेम असेल प्रत्येक वेळी बघा अल्किलाइड चेंज झालाय का नाही अल्किलाइड तोच राहणार फॉर्म्युला रिप्रेझेंटेशन अल्किल हॅलाइड अल्किल हॅलाइड ओके हा अल्किल हॅलाइड ह्याची रिएक्शन आपल्याला तयार काय करायचं आहे अल्किल सायनाइड्स सायनाइड म्हणजे कुठला ग्रुप आला पाहिजे सीएम मायनस सीएम मायनस ला आपण काय म्हणतो सायनाइड असं म्हणतो चला का सीएम मायनस म्हणजे काय सायनाइड ओके बघा इथं हा अल्किल सायनाइड फॉर्म करण्यासाठी आपण यूज काय करणार आहे काय यूज करणार पोटॅशियम सायनाइड ओके अल्कोहोलिक हा कसा पाहिजे पोटॅशियम सायनाइड अल्कोहोलिक पाहिजे अल्कोहोलिक म्हणजे काय अल्कोहोलिक म्हणजे त्याच्यामध्ये स्मॉल क्वांटिटी मध्ये थोडासा अल्कोहोल प्रेझेंट असतो ओके अल्किल सायनाइड अल्कोहोलिक एसियन ह्याचा आपण हीटिंग करायचं हीटिंग करा ओके इथं न्यूक्लियोफाइल मग कुठला जनरेट होईल सीएम मायनस केसीएम अल्कोहोलिक आहे त्याच्यामध्ये के प्लस सीएम मायनस हे आयन्स असतील सीएम मायनस हा काय असणार आहे मग न्यूक्लियोफाइल हा काय असणार आहे न्यूक्लियोफाइल असणार आहे बरोबर आहे हा न्यूक्लियोफाइल काय करणार हा हॅलोजन आयटम मधील त्या सायनाइडला काय करणार हॅलोजन आयटमला रिप्लेस करणार म्हणजे सायनाइड मायनस त्या अल्किल ग्रुप वरती अटॅक करणार आणि हॅलोजनला रिप्लेस करणार इथं सीएम मायनस अटॅक केला काय झालं आर सीएम आणि हा रिप्लेस झाला हॅलोजन त्या पोटॅशियमला काम करणार आणि काय होणार के एक्स ओके इथं काय मिळेल आर सीएम काय होणार आर सीएम आणि हा के आणि एक्स काय होणार के एक्स हा काय होणार के एक्स याचा नेम काय हा काय झाला अल्किल सायनाइड याचं नेम काय ना अल्किल सायनाइड ओके अल्किल सायनाइड काय झाला बरोबर आहे ना सायनाइड हा न्यूक्लियोफाइल काय करणार आहे हॅलोजन आयटमला सबस्टिट्यूट करणार आहे त्यावेळी काय झाला अल्किल सायनाइडचं फॉर्मेशन झालं बरोबर आहे आता जनरल रिएक्शन लिहा सीएचथ्री सीएच टू तुम्ही ब्रोमिन घेतला नेम काय असं इथाइल ब्रोमाइड बरोबर आहे इथाइल ब्रोमाइड याची रिएक्शन पुन्हा आपण करणार आहे ओके अल्किल अल्किल सायनाइड तयार करायचं आहे रिएक्शन पुन्हा आपण सायनाइड तयार करायचं रिएक्शन पुन्हा आपण अल्कोहोलिक एसिड लक्षात ठेवस अल्कोहोलिक एसिड ओके प्लस अल्कोहोलिक एसिड पोटॅशियम सायनाइड अल्कोहोलिक पाहिजे ओके हीटिंग करायच परत काय होणार सेम पॅटर्न सायनाइड हा सायनाइड सीएम मायनस न्यूक्लियोफाइल या ब्रोमिनला काय करणार रिप्लेस करणार ब्रोमिनला रिप्लेस करणार त्यावेळी सीएसबी सीएच टू हे चेंज होणार नाही तिथला फक्त ब्रोमिन आयटम सबस्टिट्यूट केला जाणार कुणाकडून सायनाइड न्यूक्लियोफाइल कडून सीएम मायनस या न्यूक्लियोफाइल कडून ओके हा सीएम मायनस इथं आला आणि ब्रोमिन इथला रिप्लेस झाला ओके त्यावेळी इथं काय मिळालं
CH3CH2Cl प्लस प्लस का है ना प्लस के यानी बिया के यानी बिया क्या होगा के यानी बिया के बिया ये बोला है हाँ का है ना नेम का है सर अल्किल साइन है कुला अल्किल ग्रुप है इथाइल कुला ग्रुप है इथाइल नेम का है सर पूरा साइन है इथाइल साइन है कि वो अल्किल का है मिला तुम्हीं नाइट्राइल्स नाइट्राइल्स का सब ना नाइट्राइल्स का क्या है अल्किल नाइट्राइल तीन कार्बन तुम्हें क्या चढ़ाई करना और प्रोपेन नाइट्राइल और प्रोपेन नाइट्राइल ओके चलो नाइट्राइल करता समय साइनाइड मधला सुद्धा कार्बन कंसीडर केला जातो चलो ठीक आहे आपलं फॉर्मेशन ऑफ अल्किल साइनाइड्स और अल्केन नाइट्राइल्स लक्षात आलं बघा दोन रिएक्शन दिले पहिली काय आपली पलिकाय होते न्यूक्लिक सबस्टिट्यूशन मध्ये फॉर्मेशन ऑफ अल्कोहोल बाय यूजिंग एक्वियस पीएच ऑफ एक्वियस एनायन्स ओके दुसरी काय फॉर्मेशन ऑफ अल्कोहोल बाय एक्शन ऑफ व्हाइट सिल्वर ऑक्साइड व्हाइट सिल्वर ऑक्साइड त्याच्या मला व्हाइट सिल्वर ऑक्साइड एटीओएच क्रिएट करतो आणि अल्कोहोल आणि फॉर्मेशन ऑफ अल्किल साइनाइड्स किंवा अल्किल नाइट्राइड्स यामध्ये काय होणार कुठला तुम्ही बीएसएन यूज करणार अल्कोहोलिक पोटॅशियम साइनाइड ओके लक्षात ठेव त्यानंतर थर्ड न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन त्यानंतर ओके आपल्या इथं तीन कंपनी झाल्या त्याच्या मधल्या न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन मध्ये ओके थर्ड बघा थर्ड पी आहे थर्ड रिएक्शन क्या है अपनी तीन दला फोर्थ अब फोर्थ तुम क्या बोला फोर्थ रिएक्शन फॉर्मेशन ऑफ अल्किल आइसोसाइनेट्स फॉर्मेशन ऑफ अल्किल आइसोसाइनेट्स इच्छा होता अपन क्या बोलते हो फॉर्मेशन ऑफ साइनेट्स ओके फॉर्मेशन ऑफ साइनेट मध्ये रिएक्शन कुठला यूज करता कुठला रिएक्शन होता अल्कोहोलिक केसीएल आता इथं अल्किल आइसोसाइनेट तयार करणार आहे रिएक्शन कुठला असणार आहे इथं बघा अल्कोहोलिक एपीसीएल लक्षात ठेव साइनाइडला आपण काय यूज केलाय केसीएल आइसोसाइनेटला कुठला यूज करणार आहे एपीसीएल हे लक्षात ठेवायचं अल्कोहोलिक केसीएल अल्कोहोलिक एजीसीएल ओके आयसोसाइनाइड तयार करायचं अल्कोहोलिक एजीसीएल यूज करणार आणि साइनाइड तयार करत असेल तर अल्कोहोलिक पोटॅशियम साइनाइड यूज करणार चलो बघा मग रिएक्शन लिया आता रिएक्शन लिया कशी रिएक्शन लिहिणार जनरल रिएक्शन काय केलं ज्या रिएक्शन स्टार्टिंग मटेरियल काय सेम सेम कुठले ना आर एक्स तिचं नेम काय अल्किल हॅलाइड सेम ओके हे चेंज केलेलं आहे आपण बरोबर आहे आता अल्किल आयसोसाइनाइड हे सिंपल आहे रिएक्शन अल्कोहोलिक एजीसीएल अल्कोहोलिक एजीसीएल त्याला काय म्हणतो सिल्वर साइनाइड एजीसीएल सिल्वर साइनाइड ओके सिल्वर साइनाइड ओके बघा हीटिंग करा हीटिंग द सिंबल इथं न्यूक्लियोफाइल कुठला बघा अल्कोहोलिक एजीसीएल न्यूक्लियोफाइल त्याच्यामध्ये Ag प्लस Cn मायनस आयन्स Cn मायनस हा काय होणार न्यूक्लियोफाइल हा आपला काय न्यूक्लियोफाइल रिएक्शन कुठल्यासाठी करतोय न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन म्हणजे न्यूक्लियोफाइलला आपण दुसरा आयटम सबस्टिट्यूट करणार आहे बरोबर आहे हा एक्स कुणा करून सबस्टिट्यूट करणार एक्स साइनाइड करून Cn मायनस ओके Cn मायनस इकडं काय झालं आर एन सी ओके हेला आपण काय म्हणतो साइनाइड आणि हेला काय ना की आयसोसाइनाइड एनसी मध्ये आयसोसाइनाइड लक्षात ठेव एनसी आयसोसाइनाइड सीएन साइनाइड ओके लक्षात बघा की लक्षात ठेवायचं एनसी मध्ये आयसोसाइनाइड सीएन मध्ये साइनाइड ओके लिहित असताना आपण बघा आर एनसी मध्ये ओके इथे बॉन्ड बघा बॉन्डिंग कसं आहे नायट्रोजनची बॅलन्स तीनच आहे आपली
डबल वन सी इथे एक कोऑर्डिनेट बॉन्ड असतो लक्षात कार्बन बरोबर आणि इथे दोन पे ओके कार्बनचे फोर इलेक्ट्रॉन्स ते पण आज इथे झाले पाहिजे हा काय झाला अल्किल आयसोसायनाइड किंवा हेच तुम्ही कसं लिहू शकता आहे आर एन सी आर एन सी ओके लक्षात आलं आर एन सी ओके लक्षात आलं का अल्किल आयसोसायनाइडचं फॉर्मेशन आहे आता मग तुम्ही जनरल हे असं लिहिले कसं आलं का अल्किल हॅलाइड पासून अल्किल आयसोसायनाइड करायचं आहे रिएक्शन कुठला अल्कोहोलिक सिल्वर सायनाइड अल्कोहोलिक सिल्वर सायनाइड आणि सायनाइड कराल तर अल्कोहोलिक एसिड ओके लक्षात ठेवायचं आहे आता मग न्यूक्लियोफाइल प्लस सीए माइनस आणि न्यूक्लियोफाइल काय करना त्या हॅलोजन आयटमला सबस्टिट्यूट करना ह्याची पोझिशन तो घेणार आणि त्याला रिप्लेस करणार ओके त्यामुळे काय होणार इथं आता पर्टिक्युलर रिएक्शन घ्या सी एस थ्री सी एच टू क्लियर नेम काय अल्किल आहेचं इथाइल क्लोराइड नेम काय इथाइल क्लोराइड ओके प्लस काय लिहिणार अल्कोहोलिक सिल्वर सायनाइड एजीसीएल ओके हा यूज करणार इथं अल्कोहोलिक लिहिणं अतिशय इम्पॉर्टंट आहे लक्षात घ्या ऍक्वेस जर घेतलं तर आपल्याला आयसोसायनाइड मिळणार नाही हे लक्षात ठेवायचं आहे अल्कोहोलिक कंडिशन इम्पॉर्टंट आहे अल्कोहोलिक एडिशियल हिच्यामध्ये न्यूक्लियोफाइल कुठला आहे कुठला न्यूक्लियोफाइल सीएन मायनस सीएन मायनस न्यूक्लियोफाइल काय करणार त्या प्रोटीनला सबस्टिट्यूट करणार त्यावेळी काय मिळेल सीएसटी सीएच टू आणि हा सीएल सबस्टिट्यूट होणार सीएन मायनस त्यावेळी काय येणार सीएन इथे येणार सीएल लिहिणार का आपण कसा लिहिणार तो एन सी ओके त्यावेळी काय लिहिणार आपण एन सी असं लिहिणार ओके डायरेक्ट तुम्ही एन सी लिहा किंवा असं बॉन्ड रिप्रेझेंट करा डबल बॉन्ड आणि क्वाड्रेंट बॉन्ड डबल बॉन्ड क्वाड्रेंट बॉन्ड ओके असं रिप्रेझेंट करा किंवा डायरेक्ट एन सी लिहू शकता ओके हा काय झाला आपला याचं नेम काय इथाइल आयसोसायनाइड इथाइल आयसोसायनाइड लक्षात आलं नेम काय झालं आपलं ओके आता याच्यानंतर तुम्ही दुसरा सुद्धा अल्किल लिहू शकताय सेम त्याच पद्धतीनं इथिल आयसोसायनाइड तयार होणार क्वेश्चन तुम्हाला एक्झाम मध्ये एखादा विचारला जाईल मग याच्या मध्ये समजा मी जर ए घेतलं प्लस एजीसीएल घेतला अल्कोहोल इथं हिटिंग केलं ओके तर आपला सी एस थ्री सी एच टू एन सी मिळाला तर तुम्हाला आयडेंटिफाय ए विचारला जात इथं एन सी आय म्हणजे काय आयसोसायनाइड आहे आयसोसायनाइड तयार करायचं आपल्याला पुढे प्लस इथं लिहा एजीआयसीएल प्लस एजीसीएल ओके प्लस इथं काय लिहिणार एजीसीएल ओके मला सांगा इथे एजीसीएल असेल इथं आयसोसायनाइड असेल इथे ए काय असणार आहे हे आपला इथिल क्लोराइड आहे कारण का एनसी काय तयार झाला ते सायनाइड त्या न्यूक्लियोफाइलनं आयसोसायनाइड त्या न्यूक्लियोफाइलनं काय रिप्लेस केलाय क्लोरीनला रिप्लेस केलाय त्यामुळे ए काय असणार आहे हा असणार आहे किंवा दुसरा तुम्हाला असं विचारलं जाईल इथं तुम्हाला सी एस टी सी एच टू सी एल असं दिलं जाईल के सी एल अल्कोहोल किती आयडेंटिफाय ए इथं ए असेल तर हा ए कुठला असणार अल्कोहोलिक एसिड आहे अल्कोहोलिक एसिड काय करणार अल्किल सायनाइड्स ओके इथं काय येणार ए तुमचा सी एस थ्री सी एच टू सी एल ओके सी एल प्लस के सी एल ओके हा मिळणार आहे अल्कोहोलिक सिल्वर सायनाइड आयसोसायनाइडचं फॉर्मेशन आणि अल्कोहोलिक एसिड हा सायनाइडचं फॉर्मेशन हे लक्षात ठेवायचं लक्षात आलं त्या रिएक्शन मध्ये त्यानंतर नेक्स्ट न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन पुढची न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन ती कशी असणार तुला
नेक्स्ट निकले सब्स्टिट्यूशन रिएक्शन फॉर्मेशन ऑफ प्राइमरी अमाइन्स ओके नेक्स्ट आता किती नंबर रिएक्शन है फाइव नंबर रिएक्शन है अपनी न्यूक्लियोफिलिक सब्स्टिट्यूशन रिएक्शन फॉर्मेशन ऑफ प्राइमरी अमाइन्स द प्रोसेस इज बाय अमोनोलाइसिस प्रोसेस ओके लक्षात आलं प्राइमरी अमाइन्सची जी प्रोसेस आहे फॉर्मेशन करण्याची त्या प्रोसेसला आपण अमोनोलाइसिस असं म्हणणार आहे ओके प्राइमरी अमाइन्स सुरुवातीला अमोनियाचा फॉर्म्युला काय होता एनएसपी त्याला तुम्ही काय म्हणताय अमोनिया आता अमोनिया मधला एक हायड्रोजन आयटम एका अल्किल ग्रुपने रिप्लेस करा काय मिळेल एक हायड्रोजन कमी झाला एक अल्किल ग्रुप तयार झाला त्यामुळे त्याला काय म्हणायच हे काय असणार प्राइमरी अमाइन प्राइमरी अमाइन असं दाखवणार त्या सिम्बॉल समजा अमोनिया मध्ये दोन हायड्रोजन बघा मी काय म्हणते दोन हायड्रोजन अल्किल ग्रुपने रिप्लेस झाले तर काय मिळेल ओके इथले दोन हायड्रोजन अल्किल ग्रुपने रिप्लेस झाले तर हा काय ना सेकंडरी अमाइन त्याला काय म्हणणार तुम्ही सेकंडरी अमाइन लक्षात घे का सेकंडरी अमाइन त्यानंतर परत बघा नायट्रोजनचे अमोनिया मधील नायट्रोजनचे तीन ही हायड्रोजन आयटम अल्किल ग्रुपने रिप्लेस झाले बरोबर आहे अल्किल ग्रुपने रिप्लेस झाले हा काय मिळेल याचं नेम काय आहे टर्शियरी अमाइन काय असणार आहे टर्शियरी अमाइन ओके मग आपला फॉर्म कोण करायचा आहे प्राइमरी अमाइन मध्ये काय असणार आहे अमोनिया मधला एक हायड्रोजन आयटम अल्किल ग्रुपने रिप्लेस झाला असणार आहे ओके लक्षात आलं आता मग प्राइमरी अमाइन करणार आहे आपण स्टार्टिंग मटेरियल चेंज करायचं आहे कुठला स्टार्टिंग मटेरियल आहे रिएक्शन कुणाच्या साठी करतोय आपण अल्किल अलाइटच्या रिएक्शन साठी करतोय मग अल्किल अलाइट स्टार्टिंग मटेरियल आपण घेणार कसं लिहिणार सेम आर एक्स हा काय असणार आहे अल्किल हलेक्स अल्किल अलाइट प्लस आता काय लिहिणार बघा प्राइमरी अमाइन करायचं आहे रिएक्ट विथ अमोनिया आणि तो अमोनिया कसा पाहिजे अल्कोहोलिक पाहिजे लक्षात घ्या सगळे रिएक्शन अल्कोहोल घेतलेले अल्कोहोलिक ओके एनएसपी अंडर प्रेशर हिटिंग करायचं अंडर प्रेशर ओके हिट करत असताना प्रेशर अप्लाय करायचं अंडर प्रेशर काय होणार इथं न्यूक्लिक पाय कुठला तयार होणार बघा एनएसपी आहे एनएसपी मध्ये एनएच टू मायनस एच प्लस असं असणार आहे हा एनएच टू मायनस काय न्यूक्लिक पाय काय असतो इलेक्ट्रॉन रिच असतो ओके याच्यावरती निगेटिव्ह चार्ज मध्ये इलेक्ट्रॉन रिच आहे तो लक्षात घ्या ओके हा एनएच टू मायनस न्यूक्लिक पाय हा काय करणार त्या हॅलोजन आयटमला सबस्टिट्यूट करणार म्हणून रिएक्शनचं नेम काय न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन न्यूक्लियोफाइल कडून सबस्टिट्यूशन होत आहे एनएच टू मायनस आणि न्यूक्लियोफाइल कडून एक्स आयटम हा सबस्टिट्यूट होणार आहे ओके काय मिळालं इथं आर एनएच टू प्लस काय ना एक्स सबस्टिट्यूट झालाय एनएच टू ग्रुपन तुला काय झालंय फक्त एनएच टू मला हायड्रोजन आणि हा काय एक्स काय मिळणार एच एक्स मिळणार बरोबर आहे याचं नेम काय हा कोण आहे आर एनएच टू प्राइमरी अमाइन बरोबर आहे याचं नेम काय आपलं प्राइमरी अमाइन लक्षात आलं आता तुम्ही पर्टिक्युलर रिएक्शन घ्या त्या रिएक्शनला नेम काय अमोनोलायसिस का म्हटलंय अल्किल अलाइट मधील हॅलोजन आयटम अमोनिया ग्रुपनं रिप्लेस केला जातो म्हणून आपण याला काय म्हणतो अमोनोलायसिस ऑफ अल्किल अलाइट्स कोण काय म्हणायचं
अमोलाइसिस ऑफ अल्किल लेट्स काय म्हटले बघा हॅलोजन एटम इन अल्किल लेट इज रिप्लेस्ड बाय अमीनो ग्रुप अमीनो ग्रुप म्हणजे कुठला तो NH2 ग्रुप NH2 ग्रुपला आपण काय म्हणणार आहे अमीनो ग्रुप त्याला तो रिप्लेस होईल त्याला काय म्हणायचं अमोलाइसिस ओके लक्षात आलं ओके अमोलाइसिस त्यानंतर बघा पर्टिक्युलर रिएक्शनला अल्किल ग्रुप घ्या अल्किल ग्रुप कुठला घ्या तुम्ही सी एस टू सी एच बी आर ओके नेम काय इथाइल ब्रोमाइड नेम काय आपलं इथाइल ब्रोमाइड रिएशन कुठला युज करणार प्राइमरी अमाइन अल्किल अमाइन पासून प्राइमरी अमाइन रिएशन अल्कोहोलिक अमोनिया ओके अल्कोहोलिक अमोनिया लिहिलंय आपला अल्कोहोलिक अमोनिया हीट करेक्स अंडर प्रेशर या कंडिशन लिहायला विसरायचं नाही ह्या जर दिले नसेल तर एक्झाम मध्ये तुम्हाला मार्क्स मिळणार नाही लक्षात घ्या ह्या कंडिशन इम्पॉर्टंट आहे हिटिंग आणि अंडर प्रेशर आणि अमोनियाच्या खाली अल्कोहोलिक लिहिलंच पाहिजे चौथा अल्कोहोलिक अमोनिया ओके हा काय करणार ह्या ब्रोमिनला सिक्युर करणार ओके सी एस सी एच काय मिळेल एन एच ओके लक्षात आलं प्रोमिन हा काय झाला आहे अमोनिया रिप्लेस झाला एन एच टू प्लस प्लस काय झालं एच आणि इथला बी आर काय मिळाला एस बी आर बरोबर आहे एस बी आर मिळालं तसेच नाही का ओके नेम काय हे प्रायमरी अमाइनचं नेम काय ओके नेम काय इथिल अमाइन हा इथिल ग्रुप आणि पुढे काय मिळालेला अमाइन नेम काय झालं इथिल अमाइन चलो अशा पद्धतीने आपण प्राइमरी अमाइनचं फॉर्मेशन करू शकतो कुणाकडून बाय अमोलायसिस प्रोसेस अमोलायसिस म्हणजे काय रिप्लेसमेंट ऑफ हॅलोजन आयटम बाय अमिनो ग्रुप इन अल्किल अमाइन्स फॉर्मस प्राइमरी अमाइन्स ओके इथिल अमाइन चलो फॉर्मेशन ऑफ प्राइमरी अमाइन्स ओके न्यूक्लियोफिलिक सपोजिशन रिएक्शन आहे ओके रिएक्शन कुठला युज करणार अल्कोहोलिक अमोनिया रिएक्शन अल्कोहोलिक अमोनिया ओके त्याच्यानंतर नेक्स्ट न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन पुढची न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन ही आपली कुठली आहे बघा नेक्स्ट न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन किती झाल्या टोटल फाईव्ह झाल्या किती टोटल फाईव्ह रिएक्शन आपल्या इथे कंप्लीट झाले सिक्स न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन सिक्स आपली ती कुठली आहे बघा सिक्स न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन ही आपली असणार आहे ती बघा फॉर्मेशन ऑफ इथर्स फॉर्मेशन ऑफ इथर्स नेम काय विल्यमसन सिंथेसिस बाय विल्यमसन सिंथेसिस प्रोसेस ओके त्या विल्यमसन सायंटिस्टला त्या सायंटिस्टला इतर फॉर्मेशनची प्रोसेस आपण डिस्कवर केलाय म्हणून त्यांना स्वतःचं नाव देऊन टाकलं नाव काय असं विल्यमसन सिंथेसिस ओके त्या सायंटिस्टनं अल्किल अलाइट पासून इतरचं फॉर्मेशन कसं करायचं अल्किल अलाइट पासून इतर फॉर्म कसा करायचा हे त्यांना रिप्रेझेंट केलंय ओके म्हणून त्याला काय म्हणलंय विल्यमसन सिंथेसिस स्वतःच नाव देऊन टाकलंय रिएक्शन बघा कसं होणार त्यामध्ये जनरल रिएक्शन लॅब काय लिहायचं आर एक्स हा काय आपला अल्किल हॅलाइड हा काय आपला अल्किल हॅलाइड प्लस आता आपण दुसरा एक घेणार आर ओ एन ए ओके लक्षात आलं त्याचं नेम आपलं काय म्हणणार बघा आर ओ एन ए आर ला आपण काय म्हणणार आहे अल्किल ग्रुप ओ म्हणजे काय आपला ओ म्हणजे ऑक्सिजन आहे अल्किल ग्रुप आणि ऑक्सिजन कंबाईन झाला काय मिळालं अल्कोऑक्साइड बघा इथं हा अल्किल ग्रुप आहे ऑक्सिजन कंबाईन झाला ही झाला अल्कोऑक्साइड पुढे सोडियम टाका सोडियम नेम काय होईल सोडियम अल्कोऑक्साइड नेम काय होणार तुमचं सोडियम अल्कोऑक्साइड
ते अल्किल ग्रुपला ऑक्सिजन अटॅच झाला, काय म्हणायचं अल्को ऑक्साईड, आणि परत त्याला सोडियम अटॅच केला, नेम काय झालं सोडियम अल्को ऑक्साईड. चलो त्या सोडियम अल्को ऑक्साईड मध्ये समजा असा घेतला असेल अल्किल ग्रुप सी एस बी असेल ओ असेल एन असेल, त्याला काय म्हणणार मग से सोडियम. कुठं सोडियम लिहिला अल्किल ग्रुप कुठला आहे मिथिल आहे, मिथिलला काय म्हणायचं मिथा ऑक्साईड, मिथिलला ऑक्सिजन अटॅच आहे, नेम काय झालं मिथा ऑक्साईड, नेम काय झालं मिथा ऑक्साईड. समजा इथं सी एस थ्री सी एच टू असेल तर काय होणार दोन कार्बनचा अल्किल ग्रुप असेल तर इथॉक्साईड, तीनचा असेल तर प्रोपॉक्साईड, चारचा असेल तर बीटॉक्साईड. चलो बघा इथं हा अल्को ऑक्साईड आहे ना, कुठला अल्को ऑक्साईड आहे सोडियम अल्को ऑक्साईड. ओके सोडियम अल्को ऑक्साईड, सोडियम अल्को ऑक्साईड. ओके लक्षात आलं का सोडियम अल्को ऑक्साईड. ओके रिएक्शन आपण करणार कंडिशन ड्राय इथर सॉल्व्हंट, ड्राय इथर सॉल्व्हंटच्या प्रेस मध्ये. ओके बघा कसं होणार ड्राय इथर हा सॉल्व्हंट आपण घेणार आहे, इथं न्यूक्लियोफाइल कुठला असणार आहे अल्को ऑक्साईड आहे आर ओ मायनस एन ए प्लस असं आपला आयनायझेशन होत असतं हे अल्को ऑक्साईडचं आर ओ मायनस एन ए प्लस हा अल्को ऑक्साईड आयन आहे, हा न्यूक्लियोफाइल मध्ये ऍक्ट होतो, हा काय करणार त्या हॅलोजन ऍटमला सबस्टिट्यूट करणार, त्या हॅलोजन ऍटमला सबस्टिट्यूट करणार, त्यावेळी काय मिळेल आर ऍटमिस एक्स पुन्हा पुन्हा सबस्टिट्यूट होणार आर ओ मायनस या न्यूक्लियोफाइल कडून, इथं काय ना आर ओ आर प्लस प्लस काय झालं हा एक्स आणि हा सोडियम काय मिळाला एन एक्स, काय मिळालं एन एक्स, नेम काय मग आर ओ आर च नेम काय आर ओ आर च नेम इथर, बरोबर आहे बघा लक्षात घेऊ कसे रिएक्शन आले अल्किल आर एक्स अल्किल ग्रुपला ऑक्सिजन अटॅच झालं आर म्हणजे अल्किल ग्रुप, अल्किल ग्रुपला ऑक्सिजन अटॅच झालं अल्को ऑक्साईड म्हटलं, त्याला परत सोडियम, सोडियम अल्को ऑक्साईड ड्राय इथर सॉल्व्हंट आहे, त्या सोडियम अल्को ऑक्साईड मध्ये आपला न्यूक्लियोफाइल कोण आहे आर ओ मायनस हा न्यूक्लियोफाइल आहे. ओके लक्षात आलं मग हा न्यूक्लियोफाइल काय की ना या हॅलोजन ऍटमला सबस्टिट्यूट करणार, त्यावेळी काय मिळेल आर ओ आर, हा आर ला काय होणार हा ओ आर अटॅच होणार आर ओ आर इथर आणि हा एन आणि एक्स काय म्हणणार एन एक्स म्हणणार. चलो अशा पद्धतीने ही आपली जनरल रिएक्शन मिळेल, तुम्हाला आता पर्टिक्युलर रिएक्शन जर दिली असेल तर ती कशी होणार, ती कशी होणार सी एस टी. ओके इथं सी एल असेल नेम कळायचं अल्किलायचं नेम काय मिथाइल क्लोराईड. ओके प्लस अल्को ऑक्साईड घ्या, अल्को ऑक्साईड सेम अल्किल ग्रुप घ्या सी एस थ्री ओ एन ए. ओके नेम काय तर सोडियम, सोडियम मिथॉक्साइड अल्को ऑक्साईड कुठला झाला मिथॉक्साइड, ड्राय इथर सॉल्व्हंट कुठला येणार आहे ड्राय इथर, काय होणार हा मिथॉक्साइड सी एस थ्री ओ मायनस ह्या सी एल ला सबस्टिट्यूट करणार सी एस थ्री ओ इथे येणार, त्यावेळी काय मिळेल सी एस थ्री ओ सी एस प्लस प्लस हा एन ए आणि सी एल काय मिळेल एन ए सी एल. कसं आहे का बघा हा ओ सी एस थ्री हा कुणाला न्यूक्लियोफाइल म्हणून त्या क्लोरीनला सबस्टिट्यूट केलाय सी एल ला रिमूव्ह केला आणि सी एस थ्री ओ हा मिथिल ग्रुपला सबस्टिट्यूट झाला सी एस थ्री ओ सी एस प्लस हा सोडियम आणि हा सी एल काय झाला एन ए सी एल चं फॉर्मेशन. ओके नेम काय सर हा इतर आहे नेम काय दोन्ही साईडला सेम अल्किल ग्रुप आहे त्यामुळे काय झालं तुम्ही डाय कुठला अल्किल ग्रुप आहे एक कार्बनचा मिथिल नेम काय डाय मिथिल आणि पुढे काय लिहिला इथर डाय मिथिल इथर बरोबर आहे. समजा आणखी एक एक्झाम्पल तुम्ही घेतलं सी एस पी सी एस टू सी एल घेतलं हॅलोजन चेंज तर आता बी आर चं घेतलं असेल नेम काय इथाइल ब्रोमाइड. ओके नेम काय इथाइल ब्रोमाइड हा तुम्ही सेम ठेवला असेल अल्को ऑक्साईड आहे सी एस पी ओ एन ए सोडियम
ऑक्साइड ड्राई इथर सॉल्वेंट एरोमेटिलेस हे मिश्रण आहे ओके बघा हा मिथॉन ऑक्साइड लिक्विफाई त्या ब्रोमिनला सबट्यूट करणार हा CH3O इथं काय मिळालं CH3 हा CH2 ऍज इट इज हा OCH3 ब्रोमिनला सबट्यूट झाला काय झालं इथं OCH3 ओके प्लस प्लस काय हा सोडियम आणि हा ब्रोमिन काय मिळाला NaBr इथं काय झालं सोडियम ब्रोमाइड हा इथं झाला आता दोन्ही साईडला असणारे अल्किल ग्रुप सेम नाहीत ह्या साईडला मिथिल ग्रुप आहे त्या साईडला इथिल ग्रुप आहे अल्फाबेटिक तुम्ही लिहा इथिल फर्स्ट येणार अल्फाबेटिक ऑर्डर त्यानंतर मिथिल येणार आणि पुढे काय लिहिणार इथर ओके इथिल मिथिल इथर आता दोन्ही तयार झालं इथर बघा ऑक्सिजनला अटॅचले अल्किल ग्रुप इथं सेम आहे इथं कसं आहे डिफरंट आहे इथे एक कार्बन आहे एका साईडला दोन आहेत तिथे एक दोन्ही साईडला पण एक एक कार्बनचा अल्किल ग्रुप आहे त्यामुळे हा इथर कसा आहे सिमेट्रिकल हा इथर कसा आहे आपला सिमेट्रिकल ऑक्सिजनच्या दोन्ही साईडला सेम अल्किल ग्रुप इथं कसा आहे ऑक्सिजनच्या दोन्ही साईडला असणारे अल्किल ग्रुप डिफरंट आहे दोन कार्बनचा अल्किल ग्रुप इथं एक कार्बनचा अल्किल ग्रुप त्यामुळे इथं काय म्हणणार तुम्ही कुठला इथं काय होणार इथं कुठला काय होणार अनसिमेट्रिकल इथर कुठला इथं ना अनसिमेट्रिकल इथर ओके लक्षात आलं सगळ्यांना हे इथर करायचं असेल तर सोडियम ऑक्साईड ड्राय इथरच्या प्रेस मध्ये इथर फॉर्मेशन ओके आणि त्या रिएक्शनचं नेम काय विल्यमसन सिंथेसिस प्रिपरेशन ऑफ इथर्स फ्रॉम विल्यमसन सिंथेसिस क्या विल्यमसन सिंथेसिस पासून आपण सिमेट्रिकल इथर एज वेल एज अनसिमेट्रिकल इथर हे दोन्ही सुद्धा आपण तयार करू शकतो लक्षात आलं समजायचं आहे ना आता रिमेनिंगचा न्यूक्लियोफिलिक सब्स्टिट्यूशन रिएक्शन्स आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरला स्टडी करणार ओके थँक्यू